कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। रत्नागिरी शहरातील भगवती किल्ल्यावरून पडल्यानं रविवारी एका युवतीचा मृत्यू झाला होता। त्याच युवतीच्या मृत्यूबाबत आता मोठी अपडेट समोर आली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील गजबजलेलं ठिकाण रत्नदुर्ग किल्ला। वेळ आहे रविवार 29 जूनची। दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अंदाजे 30 ते 25 वयोगटातील एक तरुणी पाणभुयार स्पॉट जवळ उभी होती आणि याच दरम्यान तिने आपले चप्पल आणि स्कार्फ बाजूला ठेवलं आणि रेलिंगच्या पुढे गेली। अचानक तोल जाऊन ती थेट खोल समुद्रामध्ये सुमारे 200 ते 250 फूट खाली पडली। आजूबाजूच्या पर्यटकांनी आरडाओरड केली, मात्र ती काही क्षणामध्ये खवळलेल्या समुद्रात गायब झाली। 29 जून रोजी रत्नदुर्गच्या सनसेट पॉइंट वरून तिने आत्महत्या केली अशी चर्चा सुरू झाली। तिच्या चप्पल आणि ओढणी तिथे आढळून आल्या। त्यानंतरपासून तिचा काहीही थांगपत्ता अजूनही लागलेला नाही। पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासामध्ये आत्महत्येचा संशय व्यक्त करण्यात आलाय। त्यानंतर 3 दिवस पोलीस सर्व शक्यता तपासत होते। शाळा, कॉलेज, वसतिगृह आदी ठिकाणी हा तपास सुरू होता। त्यानंतर 3 दिवसांनी तिच्या प्रियकरापर्यंत पोहोचण्यात पोलिसांना अखेर यश आलंय। संबंधित तरुणाकडून माहिती घेतली जात आहे आणि त्याला पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलंय। सोमवारी 30 जून 2025 रात्री रत्नागिरीतील एका बँकेत काम करणाऱ्या तरुणानं पोलीस ठाण्यामध्ये येऊन त्या तरुणीनं दुसऱ्याच्या मोबाईलवरून फोन करून रत्नागिरीमध्ये आल्याचं सांगितलं। ती तरुणी नाशिकवरून रत्नागिरीमध्ये आल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे। तरुणीचं नाव सुप्रीत धारीवाल असं आहे। तिचं मूळ गाव हरियाणा असून ती नोकरीच्या निमित्तानं नाशिक येथे राहत होती। तिचे वडील प्रकाश सिंग धालीवाल आणि मोठा भाऊ गुरुप्रीत सिंग धालीवाल हे गुरुवारी 3 जुलै 2025 या दिवशी हरियाणा येथून रत्नागिरीमध्ये आलेले आहेत। त्यांनी सुप्रीत कौरची चप्पल, जॅकेट आणि ओढणी ओळखली आहे। शालेय जीवनापासून असलेल्या ओळखीचं प्रेमात रूपांतर झालं, मात्र नोकरीला लागल्यानंतर दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला। प्रियकराला भेटण्यासाठी थेट नाशिक येथून रत्नागिरी तिनं गाठली, मात्र प्रियकरासोबत भेट न झाल्यानं तिनं थेट रत्नदुर्ग किल्ला गाठत आत्महत्या करण्याचा निर्णय घेतल्याची खात्रीलायक बातमी आता समोर आली आहे। आत्महत्येला 5 दिवस उलटल्यानंतरही त्या तरुणीच्या मृतदेहाचा शोध अजूनही लागलेला नाहीये। नाशिक येथील एका बँकेत काम करणारी तरुणी आपल्या शालेय जीवनातील प्रियकराला भेटण्यासाठी 28 जून रोजी रत्नागिरीमध्ये आली होती। तोही रत्नागिरीतील एका बँकेमध्ये नोकरीवर आहे, मात्र त्यांच्या ह्या 20 वर्षाच्या प्रेमात कुठेतरी माशी शिंकल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यातच त्यांचं 4 महिन्यापूर्वी ब्रेकअप झाल्याची माहिती देखील समोर येतेय। ती आतून पोखरत होती, पण कदाचित शेवटची एक भेट घ्यावी, एक संवाद साधावा, काहीतरी स्पष्ट होईल अशी आशा तिला होती आणि त्याच दृष्टीनं ती रत्नागिरीकडे आली असावी। मात्र याच तरुणीचे नातेवाईक रत्नागिरीमध्ये दाखल होताच अनेक प्रश्नांना नव्यानं तोंड फुटलंय। सुप्रीतचे वडील प्रकाश सिंह कौर यांनी स्वतः रत्नागिरीमध्ये येत घटनास्थळाला भेट दिली आणि आपल्या मुलीच्या मृत्यूबाबत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत। सुप्रीत हिनं आत्महत्या केलेल्या घटनास्थळी उभं राहून तिच्या वडिलांनी अश्रूंना वाट मोकळी करत त्यांनी एकच आर्त सवाल केलाय, जर तिला आत्महत्या करायची आहे तर ती नाशिकमध्ये तिनं केली असती, रत्नागिरीला का आली असती, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय। सुप्रीत ही नाशिकमधील IDBI बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत होती। तिनं काही दिवसांपूर्वीच रत्नागिरीमध्ये येण्यासाठी नाशिकहून प्रस्थान केलं होतं। तरुणीच्या बॅगेतून पोलिसांना एक चिठ्ठी मिळालेली असून त्यामध्ये तिनं लिहिलंय, मी संकटात अडकलेले आहे, मी कोणाला सांगू शकत नाही, मी काय करू मला समजत नाही। ही चिठ्ठी तिच्या मानसिक अवस्थेची साक्ष देत असली तरी वडिलांच्या मते ती कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेणारी नव्हती। त्यांनी नाव घेऊन रत्नागिरीतल्या IDBI बँकेत कार्यरत असलेल्या जोशन नायक या तरुणावर संशय व्यक्त केलाय। त्याच्यामुळेच माझी लेक रत्नागिरीला आली होती, त्यानंच प्रेमाचं नाटक केलं, तिच्या भावना फसवल्या आणि अखेर तिचा घात केला, अशा शब्दामध्ये त्यांनी आक्रोश केलाय। सुप्रीत ही काही काळापूर्वी बेंगळूर येथील मणिपाल कॉलेजमध्ये बँक प्रशिक्षणासाठी गेली होती। तिथेच तिची जोशनशी ओळख झाली होती। तिच्या मैत्रिणीच्या सांगण्यानुसार या ओळखीनंतर सुप्रीत 2 वेळा रत्नागिरीला येऊन जोशनला भेटली होती। या प्रकरणातील अनेक बाबी अजूनही अंधारात आहेत। कुटुंबियांच्या आरोपांनुसार हा केवळ आत्महत्येचा प्रकार नसून त्यामागे भावनिक फसवणूक, दबाव किंवा संभाव्य मानसिक छळ असल्याची शक्यता नाकारता येत नाहीये। पोलिसांनी या घटनेचा सर्व बाजूंनी सध्या तपास सुरू केलाय। सुप्रीतचे कॉल रेकॉर्ड, तिच्या संपर्कात असलेले व्यक्ती आणि मृत्यूच्या आधीच्या हालचाली यांचा बारकाईनं सध्या रत्नागिरी पोलीस तपास करतायत
प्रेमाच्या नावाखाली झालेली फसवणूक, एका मुलीचा अकाली मृत्यू आणि एका वडिलांचा हतबल प्रश्न, माझ्या मुलीच्या मृत्यूला जबाबदार कोण, या प्रश्नाचं उत्तर संपूर्ण समाजासाठी महत्त्वाचं ठरणार आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा सध्या तपास रत्नागिरी पोलीस करत आहेत. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी.